कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या कोकणी भाषा अभिमानी संघाची सभा 13 एप्रिलाक सदाशिवगडच्या कोकण मराठा हॉलात. कोकणी भाषा अभिमानी संघटना कारवार या नोंदणीकृत संस्थेतर्फे समस्त कोकणी भाषा अभिमानीक नमळाईची कळवणी येता त्या आयतवार 13 एप्रिल 2025 दिसा सकाळी 10 वाजताना कोकण मराठा सभागड सदाशिवगड हांगा कोकणी भाषा अभिमानी संघाची आमसभा म्हणल्यार जनरल बॉडी मीटिंग आयोजित केल्ली असून या सभेत सगळ्या कोकणी मोगी अभिमानीन बहुसंख्येन आवर्जून उपस्थित राहून आपापले मत मांडून सभा बळकट करून यशस्वी करची असे कोकणी भाषा अभिमानी संघटनेचे सरकार्यदर्शी श्री प्रीतम मासुरकर हेमी कळयला. अमृता क्रिकेट अकादमी सादर करता क्रिकेट समर कॅम्प 2025 6 वर्सां सकयल्या सगळ्या चल्या आणि चलीसाठी. हिंगा तुमका नेट प्रॅक्टिस, बॉलिंग, बॅटिंग, फील्डिंग, इंडिव्हिज्युअल व्हिडिओ एनालिसिस, मेंटल टफनेस कोचिंग, मॅच प्रॅक्टिस आणि टुर्नामेंट प्रॅक्टिस मेळटले. वेळ सकाळी 8 ते 9:30 आणि सांजेर 4 ते 5:30 पर्यंत. पैसेला नेवच्या भुरग्याक चार्जेबल वाहतूक सुविधा असतली. बरे खेळच्या भुरग्याक हुबळी, मंगळूर, बेंगळूर या जाग्यार लीग मॅच खेळच्याक अवकाश मेळटलो. आवड असलेली भुरग्यांनो 9535144838 किंवा 8792018272 ह्या नंबराचेर संपर्क करचे ना तर अमृता विद्यालयम सदाशिवगडच्या ऑफिसात येऊन रजिस्टर करचे. बीजेपी वतीन कारवारात काँग्रेस सरकाराविरुद्ध आंदोलन. राज्य सरकारान दिवसांदिवस करच्या दरवाढीचो निषेध करून कारवार शहर मंडळ बीजेपी वतीन काँग्रेस सरकाराविरुद्ध घोषणा दितेर शहराच्या शिवाजी सर्कला लागीं उग्र आंदोलन केले. या वेळार नगरसभा अध्यक्ष रविराज अंकोलेकर, नगर घटक अध्यक्ष नागेश कुर्डेकर, नगरसभा सदस्य आणि माजी अध्यक्ष डॉक्टर नितीन पेकळे, बीजेपी प्रमुख नागराज नायक आणि स्थायी समिती सदस्य माला हुलसवार हेमी उलोवप केले. आज राज्य सरकार प्रत्येक वस्तूचे दरवाढ करून जनतेक हैराण करतात. गॅरंटी योजनेचे निमित्त सांगून ते वेळेचे दिनात. माका फ्री तुका फ्री म्हण जनतेक नुकसानात घालतात. महिलाक बस तिकीट फ्री म्हण बाकीच्या बस दरवाढ करून दुप्पट नुकसान करतात. दुधाचे दर, जनन मरण प्रमाणपत्राची फी वाढ करून या 2 वर्षात सरकार जनतेला आक्रोशाक कारण झाला असो क्रोध व्यक्त केलो. या वेळार बीजेपी प्रमुख सुनील सोनी, मनोज भट, प्रधान कार्यदर्शी देवीदास कंत्रेकर, नगरसभा सदस्य, बीजेपी बूथ अध्यक्ष आणि इतर बीजेपी पक्षाचे प्रमुख हजर आशिले. हिंदू विरोधी कांग्रेस सरकार के, दलित विरोधी कांग्रेस सरकार के, लूटीखोर कांग्रेस सरकार के, वचनभ्रष्ट कांग्रेस सरकार के. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. धिक्कारा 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 धिक्कारा. भारत माता की जय. ಶುಲ್ಕವನ್ನು ದರ ಹೆಚ್ಚಳ ಮಾಡಿದಂತ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಹೊರ ರೋಗಿಗಳ ಶುಲ್ಕ ಹೆಚ್ಚಳ ಮಾಡಿದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಭ್ರಷ್ಟ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಬಡ ಜನರನ್ನು ಹಿಡಿಸುವಂತ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಬಸ್ ಪ್ರಮಾಣ ದರದಲ್ಲಿ ಶೇಕಡ 15% ಏರಿಕೆ ಮಾಡಿದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಧಿಕ್ಕಾರ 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 ಧಿಕ್ಕಾರ. ತೊಲಗಲಿ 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 ಭ್ರಷ್ಟ ರಾಜ್ಯ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಭ್ರಷ್ಟ ರಾಜ್ಯ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ಹಿಂದೂ ವಿರೋಧಿ ರಾಜ್ಯ ಕಾಂಗ್ರೆಸ್
कारवार जिल्ह्याच्या बनवासी श्री उमा बदुकेश्वर देवाचो महारथोत्सव। कारवार जिल्ह्याच्या बनवासीच्या पुराण प्रसिद्ध श्री उमा महेश्वर देवालो वार्षिक महारथोत्सवाच्या धार्मिक कार्यक्रमात आमदार शिवराम हेब्बारेंनी भाग घेतले। श्रीचे दर्शन घेऊन विशेष पूजा करून देवस्थानच्या आवारात आयोजन केलेल्या सभा कार्यक्रमात भाग घेऊन तेमी सभेक उद्देशून उलयले। जोयडा जगलपेठ शिरगांव श्री लक्ष्मी देवीली 12 वर्सां जावची जात्रा संपन्न। जोयडा जगलपेठ हिंगा शिरगांवच्या श्री लक्ष्मी देवी या जागृत देवील्या 24 गावात ग्रामदेवता म्हणून ओळख आशिल्ल्या लक्ष्मी देवीली जात्रा 12 वर्षांन एक वेळा जाता। या वर्साक ही जात्रा असून 12 वर्सांत प्रत्येक 3 वर्सांत एक वेळा 3 दिवस गांव भायर रावन वास्तव करून रावची परंपरा असा। आज पहिलो दिवस, शुक्रवार 11 दुसरो दिवस, मंगळवार 15 तिसरो दिवस असे दीस असून हे वार पाळची प्रथा असा। हे 3 दिवस 24 गावातले कामधंदे बंद उडून प्रत्येक घरात चूल सुद्धा पेटवची नात। या ठराविक वारा दिवस सकाळ उठून ग्रामस्थान जेवण बनवचे सगळे सामान घेऊन ग्रामस्थ गांव भायर शेतात, न्हंय देगेर ना तर जंगलात वयतात। तेमी गांव भायर येयल्यानंतर गांवचे प्रमुख सीमेवयले रस्ते गांवचे मानकरी बंद करून गांवात कोणी येवचे वयचे बंद करतात। गांव भायर गेल्ले ग्रामस्थ गेल्ले कडेन जेवण करून जेवतात। सांजेर 6 वाजताना गांवच्या मानकऱ्यान बंद केल्ले रस्ते खुले केले की ग्रामस्थ गांवात येतात। सतत ठराविक ते 3 दिवस अशी जातात। गांवातली गरोदर बायलां, बाळंतीण आणि अनारोग्य मनशांन मात्र हे 3 दिवस घरात रावचे उरता। गांवच्या सुख समृद्धीसाठी गांवची रोगराई बरी जावची, ज्याका रोजगार ना त्याका रोजगार मेळचो, कुळवाड्याक सुखाचे दिवस येवचे, शेजारी पाजारी ग्रामस्थ परगांवात आशिल्ल्याक सुरक्षीत दवरचे, जो अन्याय करता त्याका शिक्षा दिवची, सगळ्याक बरी बुद्धी दिवची हेजे खातीर हे वार पाळतात। नंतर ग्रामस्थ शिरगांवच्या श्री लक्ष्मी देवी मंदिरात एकत्र जातात आणि आपापल्या गांवच्या वतीन देवीक हूट भरतात। दर 3 वर्सांन ही चलत येयली पूर्वजाली परंपरा पाळते रायलात। हेजेन गांवच्या 24 ग्रामस्थांना एकीचे दर्शन करता हे सिद्ध जाता। कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी। घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले। टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा। किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना, त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। संपर्क नंबर 9082431025। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।